महायुतीचे कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कागलमध्ये झालेल्या प्रचार सभेत एक गंमत पाहायला मिळाली। पंतप्रधान म्हणून तुम्ही देश कुणाच्या हातात देणार असा प्रश्न या सभेमध्ये केल्यावर व्यासपीठाजवळ थांबलेल्या एका तरुणाने चक्क राहुल गांधी असं म्हटलं। व्यासपीठावरील नेत्यासह सभेला जमलेले लोकही या वेळेला हसू लागलेत। नेमकं काय घडलंय आपण पाहूयात। राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात?